नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत 1.7 वाय वी ट्रॅव्हल जो इयत्ता 12वी विषय इंग्रजीमधील 7 नंबरचा आपला लेसन आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा लेसन थोडा लेंदी असल्यामुळे आपण हा 2 पार्टमध्ये शिकणार आहोत. आज आपण पहिला पार्ट कव्हर करून लगेचच दुसरा पार्टसुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करण्यात येईल. तर नक्कीच तुम्ही बघावं अशी अपेक्षा आहे. या लेसनमध्ये काही वर्ड्स खूप न्यू आहेत किंवा समजून घेण्यासाठी किंवा तुम्हाला जर गरज लागल्यास त्या ठिकाणी मी वेगवेगळ्या कलरचा वापर करून सेम कलरच्या लाईनमध्ये वापर करून तुम्हाला अर्थ त्या ठिकाणी समजतील आणि तुम्ही समजून घेतील अशी अपेक्षा आहे. तर चला सुरुवात करूया. वाय वी ट्रॅव्हल. आता वाय वी ट्रॅव्हल हा लेसन सिद्धार्थ पिको राघवन अय्यर यांनी लिहिलेला आहे. तर चला सुरुवात करूया त्यांच्या इंट्रोडक्शनपासून. सिद्धार्थ पिको राघवन अय्यर बॉर्न इन 1957 ॲट ऑक्सफर्ड, इंग्लंड. हे जे सिद्धार्थ अय्यर आहेत यांचा जन्म 1957मध्ये ऑक्सफर्ड या ठिकाणी इंग्लंडमध्ये झाला. इज नोन ॲज पिको अय्यर. यांना पिको अय्यर या नावाने सुद्धा ओळखलं जाते. ही इज अ ब्रिटिश बॉर्न अमेरिकन एसेइस्ट अँड नॉवेलिस्ट अँड इट इज बेस्ट नोन फॉर हिज ट्रॅव्हल रायटिंग. ते एक ब्रिटिश वंशाचे अमेरिकन निबंधकार तसेच कादंबरीकार आहेत. म्हणजे त्यांनी खूप असे निबंध लिहिले आहेत, खूप अशा कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. अँड ही इज द बेस्ट नोन फॉर हिज ट्रॅव्हल रायटिंग. आणि ते खूप फेमस आहेत किंवा त्यांनी खूप प्रवास लेखनं केलेली आहेत किंवा प्रवास वर्णनं त्यांनी लिहिलेली आहेत. या ठिकाणी त्यांचं एक छोटंसं 2 पीक मी या ठिकाणी आपल्यासमोर ठेवलेले आहेत जे प्रेझेंटमधले आहेत की ते म्हणजे ते कोण आहेत, ते कसे दिसतात वगैरे वगैरे त्यासाठी. चला नेक्स्ट पुढे निघूया. ही वॉज अवॉर्डेड द फेमस गगनहेम फेलोशिप फॉर क्रिएटिव्ह आर्ट्स इन 2005. 2005मध्ये त्यांना क्रिएटिव्ह आर्ट्ससाठी प्रसिद्ध गगनहेम फेलोशिप देण्यात आली होती. फेलोशिप म्हणजे एक स्कॉलरशिप पद्धतीने असते, ती त्यांना 2005मध्ये देण्यात आली होती. अँड हॅज वॉन द ॲकोलेड ऑफ ऑनररी डॉक्टर ऑफ ह्युमन लेटर्स बाय द चॅपमन युनिव्हर्सिटी. आणि त्यानंतर चॅपमन युनिव्हर्सिटी जे विद्यापीठ आहे त्यांना ऑनररी डॉक्टर म्हणजे मानद डॉक्टर ऑफ ह्युमन लेटर्सचा त्यांना पुरस्कार त्यावेळेस त्यांनी तो जिंकला होता किंवा त्यांना तो देण्यात आला होता. ही हॅज ऑथर्ड सेव्हरल बुक्स इन्क्लुडिंग व्हिडिओ नाईट इन काठमांडू 1988, द लेडी अँड द मॉन्क 1991, द ग्लोबल सोल 2000 अँड द मॅन विदिन माय हेड 2012. या ठिकाणी यांनी खूप अशी काही वेगवेगळी पुस्तकं लिहिली. त्या पुस्तकांमध्ये ही काही नावं आहेत ज्याच्यामध्ये मी वाचलेली नावं व्हिडिओ नाईट इन काठमांडू, द लेडी अँड द मॉन्क, द ग्लोबल सोल अँड मॅन विदिन माय हेड. ही खूप अशी फेमस अशी बुक्स आहेत वर्ल्ड वाईड की जी ही पिको अय्यर यांनी लिहिलेली आहेत. ही इज वर्किंग ॲज अन एसेइस्ट फॉर टाईम सिन्स 1986. 1986पासून ते एसेइस्ट म्हणजे निबंधकार म्हणून ते लिहित आहेत किंवा ते काम करत आहेत. ही ऑल्सो पब्लिशेस रेग्युलरली इन द न्यू यॉर्क रिव्ह्यू ऑफ बुक्स अँड द न्यूयॉर्क टाइम्स अँड अदर रिनाऊंड पब्लिकेशन्स. त्याबरोबरच ते द न्यूयॉर्क रिव्ह्यू ऑफ बुक्स आणि द न्यूयॉर्क टाइम्स ही जे पेपर्स आहेत मोठे मोठे किंवा बुक्स पब्लिकेशन आहेत आणि इतर असे काही पब्लिकेशन्स आहेत किंवा प्रकाशन ज्या ठिकाणी पुस्तक छापण्यात किंवा न्यूजपेपर छापण्यात येतात, याच्यामध्ये त्यांनी त्यांचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे जे रायटिंग आहे किंवा लिखाण आहे त्यांनी त्या ठिकाणी प्रकाशित केलेलं आहे. म्हणजे त्यांनी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. इन हिज क्लासिकल एसे वाय वी ट्रॅव्हल, पिको अय्यर एक्सप्लोर्स द रिझन्स फॉर हिज पॅशन टू ट्रॅव्हल अँड शेअर देम विथ द रीडर्स. पिको अय्यर यांनी त्यांच्या वाय वी ट्रॅव्हल या उत्कृष्ट अशा असणाऱ्या निबंधामध्ये त्यांच्या प्रवासाच्या असणाऱ्या आवडीची कारणं ते त्या ठिकाणी शोधतात आणि ते वाचकांसोबत म्हणजे आपल्यासोबत ते शेअर करतात. ही कोट्स फेमस रायटर्स अँड पुट्स फॉर हिज ओन ऑब्झर्वेशन्स व्हाईल प्रोबिंग इन टू हिज ओन इन्स्टिक्ट टू ट्रॅव्हल. ते काय करतात, जे फेमस रायटर्स आहेत त्यांचे काही कोट्स घेतात. कोट्स म्हणजे काय, त्यांचे स्टेटमेंट्स वगैरे घेतात, त्याला त्यांचं ऑब्झर्वेशन्स करतात आणि त्या असणारे जे कोटेशन्स आहेत किंवा जे स्टेटमेंट्स आहेत ते त्यांच्या पद्धतीने त्याचं ऑब्झर्वेशन निरीक्षण करून त्यांना मांडण्याचा प्रयत्न ते त्या ठिकाणी करतात. इनॉर्मसली इंटरेस्टिंग द एक्स्ट्रॅक्ट इज इक्वली इन्स्पायरिंग फॉर द रीडर्स हू आर लुकिंग फॉर द ॲडव्हेंचर्स इन देअर लिव्ज. आता इनॉर्मसली इंटरेस्टिंग म्हणजे हे खूपच अत्यंत मनोरंजक किंवा अशी छान ही गोष्ट आहे की हा जो उतारा त्यांनी टाकलेला आहे तो एवढा इन्स्पायरिंग आहे, म्हणजे तो इतका प्रेरणादायी आहे फॉर द रीडर्स म्हणजे वाचकांसाठी, जे हू आर लुकिंग फॉर द ॲडव्हेंचर, जे त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी धाडस करण्याचा प्रयत्न करतात किंवा साहस करण्याचा ते काहीतरी प्रयत्न करतात. आता ॲडव्हेंचर्स हा शब्द जो आहे म्हणजे काही साहसी
ॲक्टिव्हिटीज म्हणजे ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज आपण ज्या काही करतो त्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला माहिती असेल वाईल्ड लाईफ सफारी म्हणजे जंगलांमध्ये जाऊन प्राण्यांना पाहणं वगैरे, ट्रेकिंग त्याला माउंटेन ट्रेकिंग तुम्ही म्हणता, जंगलांवर म्हणजे डोंगरांवर चढणे, स्काईंग, रिव्हर राफ्टिंग, पॅराग्लायडिंग, बायकिंग, माउंटेनरियंग, रॉक क्लाइम्बिंग म्हणजे दगडांवरून किंवा मोठमोठ्या खडकांवरून चालणं, स्पोर्ट क्लाइम्बिंग म्हणू शकतो, कॅम्पिंग, स्नो स्काईंग, माउंटेन बायकिंग म्हणजे डोंगरांवर गाड्या चढवणे वगैरे, बायकिंग वगैरे करणं, याला आपण ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज असं म्हणू शकतो. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या मूळ असणाऱ्या लेसनला वाय वी ट्रॅव्हलला सुरुवात करतो आहे. इथे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं मी काही गोष्टी या ठिकाणी कलरफुल केलेल्या आहेत. सेम कलरचा सेम अर्थ तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक लाईनमध्ये दिसेल, तेव्हा तुम्ही तो समजून घ्याल अशी मला अपेक्षा आहे. आणि खूप नवीन वर्ड्स आहेत, थोडं लक्ष देऊन ऐका. तर चला सुरुवात करूया. वी ट्रॅव्हल इनिशियली टू लूज अवर सेल्फ्स अँड वी ट्रॅव्हल नेक्स्ट टू फाइंड अवर सेल्फ्स. आपण प्रवास करतो, वी ट्रॅव्हल इनिशियली आपण सुरुवातीला प्रवास करतो, टू लूज अवर सेल्फ्स स्वतःला हरवून टाकण्यासाठी किंवा स्वतःला त्या ठिकाणी गमावण्यासाठी. अँड वी ट्रॅव्हल आणि परत आपण पुढे प्रवास करतो, नेक्स्ट टू फाइंड अवर सेल्फ आणि परत आपण प्रवास करतो का, तर आपल्याला पुन्हा टू फाइंड परत शोधण्यासाठी किंवा पुन्हा आपल्या स्वतःला शोधण्यासाठी. वी ट्रॅव्हल टू ओपन अवर हार्ट्स अँड आईज अँड लर्न मोर अबाउट द वर्ल्ड दॅन अवर न्यूजपेपर्स विल अकॉमोडेट. आपण प्रवास करतो का, तर आपलं हृदय मोकळं व्हावं, ओपन अवर हार्ट्स आपलं मन मोकळं व्हावं, अँड आईज दृष्टी आपली म्हणजे खुली व्हावी, म्हणजे आपल्याला पूर्ण जगाची माहिती व्हावी, आपलं मन मोकळं करण्यासाठी आपण प्रवास करतो. अँड लर्न मोर अबाउट द वर्ल्ड आणि जगाविषयी जास्त शिकण्यासाठी आपण प्रवास करत असतो. दॅन अवर न्यूजपेपर विल अकॉमोडेट म्हणजे ज्या काही गोष्टी तुम्हाला वर्तमानपत्रामध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये दररोजच्या बघायला मिळत नाही त्याच्यापेक्षा अधिक जाणून घेण्यासाठी आपण प्रवास करतो. वी ट्रॅव्हल टू ब्रिंग वॉट लिटल वी कॅन आपण प्रवास करतो छोट्या छोट्या गोष्टी शोधण्यासाठी, लहान मोठ्या गोष्टी बघण्यासाठी. इन अवर इग्नोरन्स अँड नॉलेज. आता या लाईनचा पूर्ण अर्थ बघा. आपल्या अज्ञानात आणि ज्ञानात यामध्ये आपण किती लहान आहोत, आपण किती लहान किंवा काय मोठं करू शकतो त्यात म्हणजे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ते कशातून समजतं आपल्याला, आपण जेव्हा प्रवास करतो. टू दोज पार्ट्स ऑफ द ग्लोब हुज रिचेस आर डिफरंटली डिस्पर्स्ड. आता डिफरंटली डिस्पर्स म्हणजे विविधतेने खूप काही आपल्या संस्कृती, काही आपल्या कल्चरशी काय झालेलं आहे, इकडे तिकडे विखुरलेलं आहे, पसरलेलं आहे. म्हणजे त्यांना इथे सांगायचं आहे की श्रीमंत ह्या असणाऱ्या ह्या जगाच्या तुलनेमध्ये जिथे सर्व समृद्धी परमेश्वराने विविध पद्धतीने पसरवलेली आहे, याचा शोध घेण्यासाठी आपण काय करतो, प्रवास करतो. म्हणजे इथे सिंपलमध्ये आपण प्रवास करतो का, तर आपल्या अज्ञानामधून आपण ज्ञान शोधण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या ज्या काही विविध प्रकारच्या संस्कृती ह्या जगामध्ये आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी आपण फिरतो किंवा ती किती समृद्ध आहे, रिच आहे हे पाहण्यासाठी आपण प्रवास करत असतो. अँड वी ट्रॅव्हल इन इसेन्स टू बिकम यंग फुल्स अगेन आणि आपण प्रवास करतो इन इसेन्स म्हणजे तत्वतः खरं म्हणजे आपण का प्रवास करतो, टू बिकम यंग फुल्स अगेन पुन्हा तरुण मूर्ख बनण्यासाठी. टू स्लो टाईम डाऊन अँड गेट टेकन इन काळाची गती जी आहे, स्लो टाईम डाऊन आपण काळाची गती मंद करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी प्रवास करतो. गेट टेकन इन आपण त्यात प्रवेश करण्यासाठी. अँड फॉल इन लव्ह वन्स मोर आणि परत पुन्हा एकदा प्रेमामध्ये पडण्यासाठी आपण काय करत असतो, प्रवास करत असतो. म्हणजे का प्रवास करतो, तर आपण जगामध्ये काय चाललेलं आहे, जग कशा पद्धतीचं आहे किंवा आपण प्रवासाच्या प्रेमामध्ये पडतो. द ब्युटी ऑफ दिस होल प्रोसेस वॉज best described perhaps before people even took to frequent flying by George Santayana in his lapidary essay The Philosophy of Travel. आता जॉर्ज सँटियाना नावाचे हे जे कोणी मोठे लेखक आहेत किंवा हे मोठे विचारवंत आहेत, यांनी यांच्या लॅपिडरी एसेमध्ये त्या लॅपिडरी एसेचं नाव होतं द फिलॉसॉफी ऑफ ट्रॅव्हल म्हणजे प्रवासाचे तत्त्वज्ञान. या निबंधामध्ये लॅपिडरी नावाच्या प्रवासाचे तत्त्वज्ञान निबंधामध्ये त्यांनी द ब्युटी ऑफ दिस होल प्रोसेस म्हणजे प्रवासाची जी काही असणारी जी प्रक्रिया आहे त्याची जी सुंदरता आहे वॉज अ बेस्ट डिस्क्राईब खूप छान पद्धतीने त्यांनी त्या प्रवासाचं वर्णन किंवा त्या प्रक्रियेचं वर्णन केलेलं आहे. परहॅप्स बिफोर पीपल इवन टूक टू फ्रिक्वेंट फ्लाईंग म्हणजे लोकांच्या सातत्याने होणाऱ्या विमान सफरी सुरू होण्याच्या अगोदर किंवा वारंवार उड्डाण करण्यापूर्वी म्हणजे विमानाचाही शोध लागला नव्हता, याच्या अगोदरच त्यांनी या प्रवासाच्या प्रक्रियेचं सौंदर्य काय हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या द फिलॉसॉफी ऑफ ट्रॅव्हल या निबंधामध्ये केला होता. वी नीड समटाइम्स द हार्वर्ड फिलॉसॉफर रोट टू एस्केप इन टू ओपन सॉलिट्यूड्स, इन टू एमलेसनेस, इन टू द मॉरल हॉलिडे ऑफ रनिंग
some pure hazard in order to sharpen the edge of life, to taste hardships and to be compelled to work desperately for a moment at no matter what. या लाईनचा अर्थ आपण नीट समजून घेऊया. वी नीड समटाईम्स, आपल्याला कधी कधी काही गोष्टींची गरज असते, काही तत्वज्ञानांची गरज असते. द हार्वर्ड फिलॉसॉफर रोट, आता हार्वर्ड विद्यापीठाचे एक तत्वज्ञ आहेत, ते काय लिहितात, आपण का बरं प्रवास करतो, टू एस्केप इन टू ओपन सॉलिट्यूड्स, दररोजच्या जगातून मोकळ्या एकांतात जाण्यासाठी, ओपन सॉलिट्यूड्स, इन टू एमलेसनेस, ज्या ठिकाणी कोणत्याही उद्देशाशिवाय कोणत्याही ध्येय नसलेल्या जगामध्ये फिरण्यासाठी आपण प्रवास करतो. इन टू द मॉरल हॉलिडे ऑफ रनिंग सम प्युअर हजार्ड, काही आव्हाने, काही धोके, हजार्ड म्हणजे काही धोके किंवा डेंजर हे पत्करण्यासाठी आपण किंवा नैतिक सुट्टी घेण्यासाठी आपण प्रवास करतो. इन ऑर्डर टू शार्पन द एज ऑफ लाईफ, आपल्या आयुष्याला धार देण्यासाठी, आपल्या जगण्याला धार देण्यासाठी आपण प्रवास करतो. टू टेस्ट हार्डशिप्स, आपल्या कष्टाची चव चाखण्यासाठी किंवा कष्टाची टेस्ट घेण्यासाठी आपण प्रवास करतो. अँड टू बी कंपेल्ड टू वर्क डिसेपरेटली फॉर अ मोमेंट ॲट नो मॅटर वॉट, आणि स्वतःवरचे बंधन घालून किंवा स्वतःवरची बंधने काढून प्रचंड स्वतःला अतोनात कामामध्ये झोकून देण्यासाठी कोणतेही कारण नसताना आपण त्या ठिकाणी काय करतो, प्रवास करतो. फ्यू ऑफ अस एवर फॉरगेट द कनेक्शन बिटवीन ट्रॅव्हल अँड ट्रॅव्हल, अँड आय नो दॅट आय ट्रॅव्हल इन अ लार्ज पार्ट इन सर्च ऑफ हार्डशिप्स, बोथ माय ओन विच आय वॉन्ट टू फील अँड अदर्स विच आय नीड टू सी. आणि या ठिकाणी लेखक आपल्याला सांगतायत की फ्यू ऑफ अस एवर फॉरगेट, की आपल्यातले खूप अशी लोक आहेत जे बरेच जण आपण विसरलेलो आहोत. काय, दॅट फॉरगेट, विसरलोय, द कनेक्शन बिटवीन, संबंध विसरलोय, कशामधला, ट्रॅव्हल अँड ट्रॅव्हल, प्रवास आणि कष्टदायक अनुभव, या दोन्ही गोष्टींमधला आपण आज फरक विसरलेलो आहोत किंवा याचा संबंध काय आपण हे विसरून गेलेलो आहोत. अँड आय नो दॅट आय ट्रॅव्हल इन लार्ज पार्ट इन सर्च ऑफ हार्डशिप्स, आणि मला माहिती आहे की मी लार्ज पार्ट म्हणजे जगाच्या या मोठ्या भागामध्ये इन सर्च ऑफ हार्डशिप, मी कष्टाच्या शोधात प्रवास करतोय. बोथ माय ओन विच आय वॉन्ट टू फील, जे मला स्वतःला अनुभवायचं आहे, अँड अदर्स विच आय नीड टू सी, म्हणजे मला ज्याचा अनुभव घ्यायचा, आय वॉन्ट टू फील, मला अनुभव घ्यायचा आहे, मला त्याची भावना समजून घ्यायची आहे. अँड अदर्स विच आय नीड टू सी, आणि ज्या इतर गोष्टी ज्या आहेत ज्याला मला पाहायच्या आहेत किंवा मला त्या पाहणे आवश्यक आहे, असं या ठिकाणी लेखक आपल्याला सांगतायत. ट्रॅव्हल इन दॅट सेन्स गाईड्स अस टुवर्ड्स अ बेटर बॅलन्स ऑफ विजडम अँड कम्पॅशन, ऑफ सीइंग द वर्ल्ड क्लिअरली अँड येट फिलिंग इट ट्रूली. ट्रॅव्हलिंग इन दॅट सेन्स गाईड्स, की प्रवास ही अशी एक भावना आहे जी आपल्याला मार्गदर्शन करते, गाईड करते, टुवर्ड अ बेटर बॅलन्स ऑफ विजडम अँड कम्पॅशन. कशासाठी आपल्याला गायडन्स करते, कशासाठी मार्गदर्शन करते, की आपलं शहाणपण, विजडम अँड कम्पॅशन, जी आपली प्रेम आणि अनुकंपा आहे, याच्यामध्ये आपला बेटर बॅलन्स राहावा, सुंदर समतोल करण्यासाठी प्रवास आपल्याला मार्गदर्शन करतं. ऑफ सीइंग द वर्ल्ड क्लिअरली, ज्यामध्ये जग आपल्याला स्पष्टपणे, स्वच्छपणे पाहता येतं. अँड येट फिलिंग इट ट्रूली, आणि सत्य आपल्याला आपल्या भावनेमधून तरी आपल्याला समजून घेता येतं किंवा नक्की सत्य काय आहे हे आपण समजून घेण्याचा प्रवासामधून प्रयत्न करतो. फॉर सीइंग विदाउट फिलिंग कॅन ऑब्वियसली बी अनकेअरिंग, व्हाईल फिलिंग विदाउट सीइंग कॅन बी ब्लाइंड. आता या ठिकाणी ते रायटर म्हणतात की फॉर सीइंग विदाउट फिलिंग कॅन ऑब्वियसली बी अनकेअरिंग, भावनांशिवाय नुसतं जगाकडे पाहणं किंवा जगामध्ये फिरणं, कॅन ऑब्वियसली बी अनकेअरिंग, हे म्हणजे स्पष्टपणे बेफिकिरी किंवा निष्काळजीपणा, उपेक्षा करण्यासारखं आहे. म्हणजे आपण दुर्लक्ष करतो, अशा पद्धतीने निष्काळजीपणा दाखवतो आपला. व्हाईल फिलिंग विदाऊट सीइंग कॅन बी ब्लाइंड, आणि जेव्हा आपण कुठे काही फिरतो किंवा आपण कुठे जातो न पाहताच आपण इकडे तिकडे व्हाईल फिलिंग विदाऊट सीइंग, न बघता आपण फील करण्याचा किंवा जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, हे कसलं आहे, कॅन बी ब्लाइंड, हे एक आंधळेपणाचं किंवा अंधत्वाचं एक आपलं लक्षण आहे. येट फॉर मी द फर्स्ट ग्रेट जॉय ऑफ ट्रॅव्हलिंग इज सिम्पली द लक्झरी ऑफ लिव्हिंग ऑल माय बिलीफ्स अँड सर्टन्टीज ॲट होम अँड सीइंग एव्हरीथिंग आय थॉट आय न्यू इन अ डिफरंट लाईट अँड फ्रॉम अ क्रुक्ड अँगल. आता रायटर या ठिकाणी काय म्हणतात, येट फॉर मी द फर्स्ट ग्रेट जॉय ऑफ ट्रॅव्हलिंग, की जरी असं असेल तरी माझ्यासाठी प्रवासाचा सर्वात महत्त्वाचा किंवा पहिला आनंद कोणता आहे, इज सिम्पली द लक्झरी ऑफ लिव्हिंग ऑल माय बिलीफ्स, की माझ्या ज्या ऐशोआराम देणाऱ्या मला ज्या गोष्टी आहेत, ऑफ लिव्हिंग ऑल माय बिलीफ्स अँड सर्टन्टीज ॲट होम, ज्या मी घरी सोडून आलेलो आहे, जी खात्री मी घरी सोडून आलेलो आहे, ह्या सगळ्यात मला आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत. अँड सीइंग एव्हरीथिंग, आणि मला माहीत असणाऱ्या सर्व काही गोष्टी ज्या मी पाहतो. आय थॉट आय न्यू, मला माहिती आहे, मी विचार करतो. आय न्यू इन अ डिफरंट लाईट अँड फ्रॉम अ क्रूक अँगल, मी वेगवेगळ्या लाईटमधून म्हणजे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्याला बघण्याचा प्रयत्न करतो. फ्रॉम अ क्रूक अँगल, वेगवेगळ्या अँगलमधून त्याला पाहण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. म्हणजे कशाला, त्या प्रवासाच्या मिळणाऱ्या अनुभवाला.
Though it's fashionable nowadays to draw a distinction between the tourist and the traveler. Though it's a fashionable nowadays. आता आपण बघतो की आताचे जे दिवस आहेत नावडेज म्हणजे आताच्या काही दिवसांमध्ये आपण पाहतो. जरी असं असलं तरी की बाबा पर्यटक आणि प्रवासी यात फरक करण्याची आता सध्या फॅशन या जगामध्ये सुरू आहे. परहॅप्स द रिअल डिस्टिंक्शन लाईज बिटवीन दोज हू लिव्ह देअर ॲझम्पशन्स ॲट होम अँड दोज हू डोंट. कदाचित परहॅप्स म्हणजे कदाचित की द रिअल डिस्टिंक्शन खरा फरक म्हणजे रायटरच्या मते कशामध्ये आहे दॅट लाईज बिटवीन दोज हू लिव्ह देअर ॲझम्पशन्स जे आपले स्वतःचे असणारे गृहीतके किंवा जी तर्कवितर्क त्यांची जी मतं आहेत ते घरी ठेवतात अँड दोज हू डोंट आणि जे कोणी घरी ठेवत नाही यातला फरक करणे या ठिकाणी योग्य राहील. अमॉंग दोज who don't a tourist is just someone who complains nothing here is the way it is at home while a traveler is one who grumbles. पर्यटक अमॉंग दोज हू डोंट अ टुरिस्ट पर्यटक म्हणजे अशी व्यक्ती जी तक्रार करते. घरात असे काहीच नसते तर एखादी प्रवासी अशी तक्रार करतो की म्हणजे वाईल अ ट्रॅव्हलर इज वन हू ग्रंबल. जेव्हा घरात तो असतो त्यावेळेस तो तक्रार करत नाही पण जेव्हा तो बाहेर ट्रॅव्हलर म्हणून निघतो तेव्हा तो तक्रार करतो. एव्हरीथिंग हिअर इज अ द सेम ॲज इट इज इन अ कैरो ऑर कुस्को ऑर काठमांडू. इट्स ऑल व्हेरी मच द सेम. आता या ठिकाणी रायटर काही आपल्याला एक्झाम्पल देतो काही शहरांची. कैरो असेल किंवा कुचको असेल किंवा काठमांडू की या ठिकाणी प्रत्येक गोष्ट ही कैरो कुचको किंवा काठमांडूसारखी आहे. इट्स ऑल व्हेरी मच द सेम की बाबा सगळीकडे सारखंच आहे. म्हणजे एखादा ट्रॅव्हलर जर तो प्रामाणिकपणे प्रवास करत नसेल किंवा तो असंच करतो तर तो कन्फर्मली तो ग्रंबल करणार, तो कंप्लेंट्स करणार, कुरकुर करणारा प्रवासी असेल तो. म्हणजे तो खरा प्रवासी नसेल. कारण खरा प्रवास करणारा व्यक्ती किंवा खरा निसर्गाचा आनंद घेणारा व्यक्ती हा फक्त आनंद घेतो, हा कोणत्याही प्रकारचे कंप्लेंट्स करत नाही. But for the rest of us, the sovereign freedom of traveling comes from the fact that it whirls you around and turns you upside down and stands everything you took for granted on its head. आता या ठिकाणी अर्थ समजून घेऊ. बट फॉर द रेस्ट ऑफ अस आपल्याला सर्वांना माहिती जे आपल्यापैकी काही उर्वरित अशी लोक आहेत. दो सोवर्जिन फ्रीडम ऑफ ट्रॅव्हलिंग की प्रवासात असणारं आपल्याला सार्वभौम असणारं स्वातंत्र्य कम्स फ्रॉम द फॅक्ट इट वर्ल्स यू अराउंड अँड टर्न्स यू अपसाईड डाऊन की बाबा हे जे आपल्या अवतीभोवतीच फिरत राहतं प्रवासात स्वातंत्र्य किंवा कधी कधी आपल्याला उथे टर्न्स यू अपसाईड डाऊन आपल्याला उलटं पालटं किंवा उलटसुलट करतं. अँड स्टँड्स एव्हरीथिंग यू टूक फॉर ग्रँटेड ऑन इट्स हेड. आणि कधी कधी आपल्याबरोबर तुम्ही ॲज अ गृहीत धरलेल्या आपण ज्या गोष्टी असतात त्या गोष्टींवर आपल्याला ते जबाबदार धरतं किंवा ते उलटे अनुभव आपल्याला देण्याचा प्रयत्न करतं. काय प्रवास. इफ अ डिप्लोमा कॅन फेमसली बी अ पासपोर्ट to a journey through hard realism, a passport can be a diploma for a crash course in a cultural relativism. आता ठिकाणी अर्थबळानं तुमच्या लक्षात येत असेल की कशा पद्धतीने मी कलरफुल ते सेम कलर ठेवून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर एखादा डिप्लोमा प्रसिद्धपणे पासपोर्ट म्हणून ओळखला जात असेल कठोर वास्तववादातील प्रवास किंवा कठीण वास्तवामधून केलेला प्रवास करण्यासाठी तर पासपोर्ट हा आपल्यासाठी काय असेल एक डिप्लोमा असेल. फॉर अ क्रॅश कोर्स इन अ कल्चरल रिलेटिव्हिजम जे सांस्कृतिक सापेक्षता क्रॅश कोर्ससाठी आपण ते टिकवण्यासाठी आपण त्या प्रवासाचा वापर करू शकतो. अँड द फर्स्ट लेसन वी लर्न ऑन द रोड वेदर वी लाईक इट ऑर नॉट. आपण आणि आपला पहिला जो फर्स्ट लेसन आहे जो धडा आहे आपण तो पहिला रस्त्यावर शिकलो. वेदर वी लाईक ऑर नॉट तो आपल्याला आवडो किंवा ना आवडो पण तो आपण रस्त्यावर शिकलो. इज हाऊ प्रोव्हिजनल ऑर प्रोव्हिन्शियल आर द थिंग्स वी इमॅजिन टू बी युनिव्हर्सल. आणि आपण कल्पना केलेल्या प्रोव्हिजनल किंवा प्रोव्हिन्शियल म्हणजे तात्पुरते किंवा प्रांतीय म्हणजे मर्यादित ते असू शकतात असं या ठिकाणी आपण कल्पना करू शकतो. दॅट इज युनिव्हर्सल की ज्या गोष्टी काय आहेत वैश्विक किंवा सार्वत्रिक ज्या आपल्याला वाटतात त्या काही काळापुरता म्हणजे प्रोव्हिजनल म्हणजे तात्पुरत्या क्षणिक आणि प्रोव्हिन्शियल म्हणजे मर्यादित म्हणजे काही लिमिटेशनमध्ये त्या असू शकतात. वी ट्रॅव्हल देन इन अ पार्ट जस्ट टू शेक अप अवर कंप्लेन्सेस by seeing all the moral and political urgencies, the life and the death dilemmas that we seldom have to face at home. वी ट्रॅव्हल देन आपण प्रवास करतो इन पार्ट जस्ट टू शेकअप अवर कम्प्लेन्सेस आपल्याला आत्मसंतुष्टता मिळावी आत्मसमाधान मिळावे म्हणून आपण प्रवास करत असतो. बाय सीइंग ऑल द मॉरल अँड पॉलिटिकल अर्जन्सीज आजूबाजूला घडणाऱ्या नैतिक आणि राजकीय ज्या घटना आहेत त्याविषयी आपण समजून घेतो. द लाईफ अँड डेथ जीवन आणि मृत्यू ची जी डायलेमा आहे द्विधा मनस्थिती हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतो. दॅट वी सेल्डम हॅव टू फेस ॲट होम जे काही आपल्या ज्या तक्रारी आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या काही कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो.
and we travel to fill in the gaps left by tomorrow's headline when you drive down the street of Port au Prince. आणि आपण प्रवास करतो, वी ट्रॅव्हल टू फिल इन द गॅप्स, आणि आपली असणारी जी रिकामी पोकळी आहे, रिकामी जी जागा आहे ते आपण भरण्यासाठी उद्यासाठी आपण उद्याच्या दिवशी आपण काय करतो, प्रवास करतो. काही ठळक बातम्यांमुळे असणार जी असते ती. व्हेन यू ड्राईव्ह डाऊन द स्ट्रीट्स ऑफ पोर्ट ओ प्रिन्स, त्या ठिकाणी अर्थ असा आहे की आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतो. जेव्हा रस्त्यावरून आपण गाडी चालवतो तेव्हा आपण प्रवासाला आपण काय करत असतो, सुरुवात करत असतो. फॉर एक्झाम्पल, वेअर देर इज ऑलमोस्ट नो पेविंग युअर मोशन्स ऑफ द इंटरनेट अँड वन वर्ल्ड ऑर्डर ग्रो युजफुली रिवाइज्ड. म्हणजे या ठिकाणी उदाहरण देत आहेत रायटर की जेव्हा इंटरनेटबद्दल आपल्याला कोणालाही कोणत्या प्रकारची अजिबात काही कल्पना नव्हती, काही आपल्याला त्याविषयी आपल्याला काय माहिती नव्हती, त्यावेळेस वन वर्ल्ड ऑर्डर, एक विश्वव्यवस्था म्हणून ग्रो युजबली रिवाइज, ते इंटरनेट जे आहे ते काय झालं, ती संकल्पना जी आहे, ती जी काही कल्पना आहे ती खूप काय झाली, इम्प्रूव्ह झाली किंवा ती सुधारली. ट्रॅव्हल इज द बेस्ट वे वी हॅव ऑफ रेस्क्यूइंग द ह्युमॅनिटी ऑफ प्लेसेस अँड सेव्हिंग देम फ्रॉम ॲबस्ट्रॅक्शन अँड आयडियॉलॉजी. आता ट्रॅव्हल इज द बेस्ट वे वी हॅव ऑफ रेस्क्यूइंग द ह्युमॅनिटी, की प्रवास ही अशी गोष्ट आहे की ज्यापासून आपण रेस्क्यूइंग द ह्युमॅनिटी, आपण मानवतेला रेस्क्यू करू शकतो, वाचवू शकतो. ऑफ प्लेसेस म्हणजे त्या ठिकाणांची जी मानवता आहे, माणुसकी आहे, ते आपण वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो. अँड सेव्हिंग देम फ्रॉम ॲबस्ट्रॅक्शन अँड आयडियॉलॉजी, आणि त्यांना आपण वाचवू शकतो. कशापासून? तर अमूर्तपणा आणि विचारसरणीच्या त्या बंधनातून वाचवण्याचा उत्तम किंवा सर्वोत्तम मार्ग म्हणजे कोणता? प्रवास करणे होय. अँड इन द प्रोसेस वी ऑल्सो गेट सेव्ड फ्रॉम द ॲबस्ट्रॅक्शन अवर सेल्व्स, आणि ह्या प्रवासाच्या प्रोसेसमध्ये, प्रक्रियेमध्ये वी ऑल्सो गेट सेव्ड फ्रॉम ॲबस्ट्रॅक्शन, आपण त्या अमूर्ततेपासून वाचतो. अँड कम टू सी हाऊ मच वी कॅन ब्रिंग टू द प्लेसेस वी व्हिजिट, आणि आपण त्या भेट दिलेल्या ठिकाणांसाठी आपण काय करतो हे सुद्धा या ठिकाणी आपण समजून घेण्याचा त्या ठिकाणी प्रवासामधून प्रयत्न करतो. अँड हाऊ मच वी कॅन बिकम अ काइंड ऑफ करिअर पिजन, अ ह्युमन फेडरल एक्सप्रेस इफ यू लाईक, इन ट्रान्सपोर्टिंग बॅक अँड फोर्थ वॉट एव्हरी कल्चर नीड्स. आता या ठिकाणी कवी पिजनचं एक्झाम्पल देत आहेत. म्हणजे पिजन म्हणजे कबूतर, एक मॅसेंजरचं म्हणजे संदेशवाहक, मॅसेज सेंडर वगैरे वगैरे. आणि आपण या ठिकाणी एक शांतता दूत म्हणून, प्रतीक म्हणून काम करत असतो, बनू शकतो. एक कबूतर म्हणून आपण काम करू शकतो. व अँटी फेडरल एक्सप्रेस तुम्हाला आवडत असल्यास, इफ यू लाईक, इन अ ट्रान्सपोर्टिंग बॅक अँड फोर्थ वॉट एव्हरी कल्चर नीड्स. संस्कृतीला, आपल्या कल्चर, संस्कृतीला गरजेची असणारी गोष्ट किंवा आवश्यक असणारी गोष्ट आपण पुढे मागे नेण्यास काय करू शकतो? मदत करू शकतो प्रवासाच्या मदतीने. आय फाइंड दॅट आय ऑल्वेज टेक अ मायकल जॉर्डन पोस्टर्स टू क्योटो. आता रायटर या ठिकाणी म्हणतायत, त्यांची एक आठवण सांगतात की मला नेहमी असं आठवतं किंवा मला आढळतं की मी नेहमीच मायकल जॉर्डनचे जे काही चित्र किंवा पोस्टर्स असायचे ते क्योटोला न्यायचो. अँड ब्रिंग ओवेन इकाबेना बास्केट्स बॅक टू कॅलिफोर्निया, आणि इकाबेनाच्या असणाऱ्या ज्या पिशव्या किंवा विणलेल्या ज्या पिशव्या असायच्या त्या परत, टोपल्या किंवा पिशव्या मी परत कॅलिफोर्नियाला परत घेऊन यायचो, अशी ती एक आठवण सांगतायत. बट मोर सिग्निफिकंटली वी कॅरी व्हॅल्यूज अँड बिलीफ्स अँड न्यूज टू द प्लेसेस वी गो. आणि म्हणजे बट मोर सिग्निफिकंटली म्हणजे अधिक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे किंवा खऱ्या अर्थाने वी कॅरी, की आपण ज्या ज्या ठिकाणी जातो किंवा आपण ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणून प्रवास करतो, आपण त्या ठिकाणी आपण व्हॅल्यूज, मूल्य, श्रद्धा, बातम्या, ह्या सर्व काही गोष्टी पुढे घेऊन जात असतो वेगवेगळ्या ठिकाणांवर. वी गो अँड इन मेनी पार्ट्स ऑफ द वर्ल्ड, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये, बऱ्याच भागामध्ये आपण फिरतो. वी बिकम वॉकिंग व्हिडिओ स्क्रीन्स अँड लिव्हिंग न्यूजपेपर्स. आपण कोण बनतो? तर आपण व्हिडिओ स्क्रीन म्हणजे व्हिडिओचे पडदे बनतो. लिव्हिंग न्यूजपेपर्स, जिवंत वर्तमानपत्रे बनतो. म्हणजे कोण बनतं? ट्रॅव्हलर, जे प्रवासी, पर्यटक असतात, ते जिवंत या गोष्टींचे सगळे काय असतात? पुरावे असतात, जे सगळं काही ऑब्झर्वेशन करत असतात. द ओनली चॅनल्स दॅट कॅन टेक पीपल आउट ऑफ द सेन्सर लिमिट्स ऑफ देअर होमलँड्स. आणि आपण असे काही चॅनल्स आहोत, बनतो की जे लोकांना त्यांच्या घरगुती व्यापाच्या मर्यादेमधून बाहेर काढायला काय करतो? आपण मदत करतो. इन क्लोज ऑर इम्पोरिश्ड प्लेसेस, इम्पोरिश म्हणजे एखादं गरीब ठिकाण किंवा दुर्बल ठिकाण, जे गरिबीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहे. इन क्लोज ऑर इम्पोरिश प्लेसेस लाईक पॅजन, लहासा, हवाना, वी आर द आईज अँड इयर्स ऑफ द पीपल वी मीट. म्हणजे ही अशी काही ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी, अशा ठिकाणी आपण जेव्हा लोकांना भेटतो त्यावेळेस आपण त्यांचे डोळे आणि कान बनून बनतो. वी मीट, त्यांना भेटतो. देअर ओनली कॉन्टॅक्ट विथ द वर्ल्ड आउटसाईड, आणि आपण त्यांच्यासाठी बाह्य जगाशी संपर्काचे एक साधन बनतो. म्हणजे रायटर या ठिकाणी असं म्हणतात की बाबा, हे जे काही गाव आहेत,
समजा पगान आहे, पजान म्हणा किंवा पगान म्हणा, लहासा, हवाना ही जी गावं आहेत, की ही गावं खूप दुर्बल आहेत, खूप अडचणीच्या ठिकाणची गावं आहेत. पण ह्या गावातल्या लोकांना भेटल्यानंतर आपण त्यांच्यासाठी एक बाह्य जगाचा संपर्क साधन म्हणून त्यांच्यासाठी आपण उपयोगी ठरतो. कारण आपण एक प्रवासी असतो. अँड व्हेरी ऑफन द क्लोजेस्ट क्वाईट लिटररी दे विल एव्हर कम टू मायकल जॅक्सन ऑर बिल क्लिंटन. आणि असं वारंवार होतं, व्हेरी ऑफन बहुधा की वारंवार असं घडतं काय, की द क्लोजेस्ट अगदी जवळचे, अगदी अक्षरशः ते कधी मायकेल जॅक्सन किंवा बिल क्लिंटन यांच्याकडे येतील याविषयी माहिती ते विचारत असतात. नॉट द लिस्ट ऑफ द चॅलेंज ऑफ ट्रॅव्हल देअर फोर इज लर्निंग हाऊ टू इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट ड्रीम्स अँड टेंडरनेस. आता या ठिकाणी ते असं म्हणतात की नॉट द लिस्ट ऑफ द चॅलेंजेस ऑफ ट्रॅव्हल, की प्रवासांच्या जे आव्हानं आहेत, नॉट द लिस्ट की काही त्यांची जी आव्हानं आहेत, देअर फोर इज लर्निंग हाऊ टू इम्पोर्ट, ते कशा पद्धतीने आपण ते स्वप्न कशा पद्धतीने आपण शिकायचं आयात करायला, अँड एक्सपोर्ट निर्यात करायला, ड्रीम्स विथ टेंडरनेस कोमलतेने, जी काही आपली स्वप्न आहेत, जी अशी आपल्या आशा अपेक्षा आहेत, ते आपण आयाताने म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे आयाताने निर्यात करायला शिकतो. कशामुळे? तर प्रवासामुळे. बाय नाऊ ऑल ऑफ अस हॅव हर्ड टू ऑफन द ओल्ड प्रोस्ट लाईन अबाउट हाऊ द रिअल वॉयेज ऑफ डिस्कवरी कन्सिस्ट नॉट इन सीइंग न्यू प्लेसेस बट इन सीइंग विथ न्यू आईज. आता या ठिकाणी ते म्हणतात की आतापर्यंत आपण सर्वांनी बऱ्याचदा जुन्या प्रोस्ट लाईनबद्दल शोध घेतलेला आहे, आपण ऐकलेलं आहे की शोधाचा म्हणजे रिअल वॉयेज ऑफ डिस्कवरी, शोधाचा खरा प्रवास केवळ कन्सिस्ट नॉट इन सीइंग न्यू प्लेसेस, फक्त नवीन ठिकाणच बघायची तसं नाही, बट इन सीइंग विथ न्यू आईज, की फक्त नवीन ठिकाणच नाही बघायची आपण, तर ती नवीन नवीन दृष्टीने आपण बघण्याचा काय करायचा आहे, प्रयत्न करायचा आहे. Yet, one of the subtler beauties of travel is that it enables you to bring new eyes to the people you encounter. तरीही प्रवासाची सूक्ष्म सुंदरता म्हणजे आपणास भेटलेल्या लोकांबद्दल नवा दृष्टिकोन घडवणे होय. म्हणजे आपण ज्या ज्या पीपल यू एन्काउंटर, आपण ज्या ज्या लोकांना प्रवासामध्ये भेटतो त्याच्यातून आपण समोरच्याला सांगण्याचा प्रयत्न करतो की कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी एन्काउंटर करू शकतो किंवा लोकांना ते समजवू शकतो. दस इवन ॲज हॉलिडेज help you appreciate your own home more, not least seeing it through a distant admirer eyes. They help you bring newly appreciative distanced eyes to the places you visit. आता ठिकाणी ते म्हणतात की दस इवन ॲज हॉलिडेज, जर सुट्टीमुळे जरी आपण आपल्या स्वतःच्या घराचे कौतुक करू शकतो, आपल्याला कमीत कमी दूरस्थ प्रशंसकाच्या नजरेतून ते दिसते, म्हणजे आपण ते डिस्टंट ॲडमायर आईजमधून बघतो. दे हेल्प यू ब्रिंग न्यूली ॲप्रिशिएट डिस्टंट आईज टू द प्लेसेस यू विजिट. आणि त्यामधून आपल्याला नवीन ठिकाणी आपण ज्या ठिकाणी भेट देतो त्यातून आपल्याला कौतुक करणारी एक नवीन दृष्टी आपणास त्यावेळेस मिळते. यू कॅन टीच देम व्हॉट दे हॅव टू सेलिब्रेट ॲज मच ॲज यू सेलिब्रेट व्हॉट दे हॅव टू टीच. आणि त्यांनी काय व कसे साजरे करावे हे त्यांना आपण शिकवू शकतो, त्यांना आपण सांगू शकतो, त्यांना आपण समजवू शकतो. धिस आय थिंक इज हाऊ टुरिझम विच सो ऑब्वियसली डिस्ट्रॉय कल्चर्स. मला असं वाटतं या ठिकाणी की इज हाऊ टुरिझम, की हे जे पर्यटन आहे, हा जो प्रवास आहे, विच सो ऑब्वियसली डिस्ट्रॉय कल्चर, की जो स्पष्टपणे संस्कृतीचा काय करतोय, नाश करतोय. कॅन ऑल्सो रियुसिएट ऑर रिवाईव्ह देम, की जो पुनरुज्जीवित किंवा त्याला पुनर्निर्माण कसं करू शकतो हे आपण पाहिलं पाहिजे. हाऊ इट हॅज क्रिएटेड न्यू ट्रॅडिशनल डान्सेस इन बाली, कसं काय बालीमध्ये नवीन पारंपरिक नृत्य कसे काय निर्माण झाले, अँड कॉज क्राफ्ट्समन इन इंडिया आणि टू पे न्यू अटेन्शन टू देअर वर्क्स, आणि भारतातील असणारे जे कारागीर आहेत त्यांच्या कलाकृतींकडे नवीन लक्ष देण्यास काय झाले, प्रवृत्त केले. म्हणजे नवीन दृष्टी मिळाली. कशामुळे? तर पर्यटनामुळे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की समजा पालघर जिल्हा हा का ओळखला जातो, तर हा वारली पेंटिंगसाठी ओळखला जातो. हे कशामुळे शक्य झालं, तर हे टुरिझममुळे, ट्रॅव्हलिंगमुळे, की लोकांना माहीत झालं की इथली स्पेशालिटी काय आहे. पुढे दस ट्रॅव्हल स्पिन्स अस राऊंड इन टू वेज ॲट वन्स. आणि हे जे ट्रॅव्हल आहे म्हणजे प्रवास जो आपला आहे, अशा प्रकारचा असणारा प्रवास हा आपल्याला एकाच वेळी स्पिन्स करतो, म्हणजे आपल्याला फिरवतो, वेगवेगळे दोन मार्ग दाखवण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. इट शोज अस द साईट्स अँड व्हॅल्यूज अँड इश्यूज दॅट वी माईट ऑर्डिनरीली इग्नोर. आणि हा प्रवास आपल्याला दाखवतो, काय दाखवतं, साईट्स स्थळं दाखवतो, ठिकाणं दाखवतो, व्हॅल्यूज दृष्टी देतो आपल्याला, इश्यूज तिथे काय प्रॉब्लेम्स आहेत, तिथली काय मूल्य आहेत, या समस्या आहेत, हे सगळं समजवण्याचं किंवा याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न आपल्याला प्रवास करतो, ज्याकडे आपण सहसा दुर्लक्ष करू शकतो. दॅट वी माईट ऑर्डिनरीली इग्नोर, ज्या गोष्टींना आपण दुर्लक्षित करतो त्या गोष्टींना प्रवास आपल्याला काय करतो, त्याची जाणीव करून देतो. बट इट ऑल्सो अँड मोर डीपली शोज अस ऑल द पार्ट्स ऑफ अवर सेल्व्स
दॅट माईट अदरवाईज ग्रो रस्टी. परंतु किंवा पण असं देखील आहे दॅट त्याबरोबर आपण आपली जी मोर डीपली म्हणजे आपण खूप जास्त अधिक खोलवर जाण्याचा प्रयत्न करतो. शोज अस ऑल द पार्ट्स ऑफ अवर सेल्फ. आपण आपल्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टी समोर दाखवण्याचा किंवा भाग दाखवण्याचा प्रयत्न करतो. दॅट माईट अदरवाईज ग्रो रस्टी. आणि कधी-कधी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप आपल्यासाठी काय ठरतात, निरुपयोगी ठरतात. म्हणजे प्रवास करताना काही गोष्टी आपण ओव्हर सांगण्याचा प्रयत्न करतो. इट इज बिकम गोइंग टू बी ग्रो रस्टी म्हणजे इट्स बिकम युजलेस. ते निरर्थक होतं किंवा अर्थहीन बनतं. फॉर इन ट्रॅव्हलिंग टू अ ट्रुली फॉरेन प्लेस वी इनव्हिटेबली ट्रॅव्हल टू मूड्स अँड स्टेट्स ऑफ माइंड अँड हिडन इनवर्ड पॅसेजेस दॅट वी हॅड अदरवाईज सेल्डम हॅव सक्सेस हॅव कॉस्ट टू द व्हिजिट. म्हणजे या ठिकाणी अर्थ असा आहे की आपण जेव्हा फॉरेन प्लेसमध्ये म्हणजे आपण जेव्हा खरोखरच परदेशी ठिकाणी जाण्यासाठी निघतो, आपण मनापासून आपली जी मनस्थिती आहे म्हणजे इन्व्हिटेबली म्हणजे ट्रॅव्हल टू मूड्स अँड स्टेट्स ऑफ माइंड. आपली जी मनस्थिती असते, आपली जी अवस्था असते, स्टेट ऑफ माइंड असतो अँड हिडन इनवर्ड पॅसेजेस. आपण अशा गोष्टींकडे आपण प्रवास करतो ज्या गोष्टी आपल्याला काही नाहीत, माहिती नाहीत, हिडन आहेत. दॅट वी वुड अदरवाईज सेल्डम हॅव कॉस्ट टू व्हिजिट. कदाचित असंही असू शकतं की क्वचितच आपल्याला त्या भेट देण्यास कारणीभूत ठरत असतात. म्हणजे आपण एखाद्या परदेशामध्ये एखादी जी ठिकाणं बघतो ती आपल्या मनस्थितीच्या किंवा आपल्या मानसिक अवस्थेवर डिपेंड असतात आणि त्याच्यातून काही गोष्टी आपल्याला त्या का बरं त्या ठिकाणी भेट द्यावी लागते? कारण त्यासाठी काही मनस्थिती कारणीभूत ठरू शकत असेल. सेल्डम हॅव कॉस्ट टू व्हिजिट. काहीतरी कारण असेल म्हणून आपण त्या ठिकाणी भेट देतो. ऑन द मोस्ट बेसिक लेव्हल व्हेन आय एम इन थायलंड दो टीटोटलर हू युजुअली गोज टू बेड ॲट 9 PM. आणि ते म्हणतात की ऑन द मोस्ट बेसिक लेवल खूप वेळा असं व्हायचं मूलभूत सराव जेव्हा रायटर थायलंडमध्ये असायचे. दो टीटोटलर जो टीटोल म्हणजे असा व्यक्ती जो निर्व्यसनी आहे तो युजुअली गोज टू बेड ॲट 9 PM म्हणजे ते सहसा रात्री 9 वाजेपर्यंत झोपून जायचे. टीटोटलर म्हणजे दारू न पिणारा व्यक्ती किंवा एकदम साधा व्यक्ती जो कोणत्याही प्रकारचं व्यसन करत नाही. आय स्टे अप स्टिल डॉन इन द लोकल बार्स. मी पहाटेपर्यंत डॉन म्हणजे पहाट. मी पहाटेपर्यंत टिल डॉन इन द लोकल बार्स की मी त्या लोकल बारमध्ये राहायचो म्हणजे जे काय असेल ते. अँड इन तिबेटमध्ये राहायचो. दो नॉट अ रिअल बुद्धिस्ट. मी वास्तविक बौद्ध नसलो जरी म्हणजे जरी मी बौद्ध म्हणजे बुद्ध धर्माचा नसलो. आय स्पेंड डेज ऑन एंड इन टेम्पल्स लिसनिंग टू द चॅन्ट्स ऑफ सूत्राज. म्हणजे मी बुद्ध जरी नसेल, रायटर या ठिकाणी म्हणतात की मी ओरिजिनल किंवा वास्तविक मी बुद्ध जरी नसेल तरी दिवस संपायच्या वेळेस मी त्या मंदिरामध्ये जाऊन त्या असणाऱ्या मंदिरातली जी काही मंत्र आहेत किंवा जी सूत्र आहेत त्या सूत्रांचे जे काही मंत्र आहेत ते मी ऐकण्यासाठी मी दिवस त्या ठिकाणी घालवायचो. आय गो टू द आईसलँड टू व्हिजिट द लुनार स्पेसेस विदिन मी. मी माझ्यातील म्हणजे आईसलँडला मी भेट द्यायचो ज्या ठिकाणी मला सौर म्हणजे त्या ठिकाणी लुनार स्पेस म्हणजे अशा काही जागा शोधण्यासाठी का ज्या कोणी बघितलेल्या नसतील, ज्याला आपण सौर जागा किंवा चंद्राच्या जागा असं पण म्हणू शकतो. म्हणजे ज्या ठिकाणी कोणी गेलंच नाही अजून असा अर्थ. अँड इन द अनकॅनी कायचिट्यूड अँड एम्प्टीनेस ऑफ दॅट वास्ट ट्रीलेस वर्ल्ड. आणि ते सांगतात की ह्या प्रचंड अशा ठिकाणच्या विचित्र शांतता व असणारे एम्प्टीनेस म्हणजे रिकामेपणा अँड ऑफ द वास्ट अँड ट्रीलेस वर्ल्ड की अशी जागा की ज्या ठिकाणी अतिप्रचंड काय आहे वृक्षहीन जागा. म्हणजे सिम्पलमध्ये सांगतात की आईसलँड असं. आता आईसलँड हे कुठे आहे आपल्याला माहिती आहे की कम्प्लिटली कोल्ड रिजनमध्ये येतं की एकदम थंडगार प्रदेशामध्ये येतं. या ठिकाणी खूप लोक काही राहत नाहीत आणि कोणी तिकडे प्रवास करायला सुद्धा जात नाही. पण ते असं म्हणतात की अशा ठिकाणी मी जाऊन काय केलेलं आहे, मी प्रवास केला ज्या ठिकाणी ट्रीलेस वर्ल्ड आहे म्हणजे त्या जगामध्ये वृक्षसुद्धा नाही आहेत त्या भागात. टू टॅप पार्ट्स ऑफ माय सेल्फ जनरली ऑब्स्क्युअर बाय चॅटर अँड रुटीन. आणि जी सामान्यतः जी बडबड आहे म्हणजे चॅटर आहे, रुटीन ह्या व्यापामुळे माझी काय झाले नष्ट झालेले. म्हणजे आईसलँड असा भाग आहे का ज्या ठिकाणी पॉप्युलेशन कमी आहे, लोकसंख्या कमी आहे, तेव्हा तिथे जास्त चॅटर म्हणजे बडबड चॅटिंग करण्याची किंवा बडबड किंवा कोणत्या प्रकारची गोंधळ किंवा कोणत्या प्रकारचं काही रुटीनचं व्याप नसतो. म्हणजे तिथे कोणी टेन्शन नसतं असं रायटर आपल्याला या ठिकाणी त्यांचं स्वतःचं मत सांगतायत. वी ट्रॅव्हल देन इन सर्च ऑफ बोथ सेल्फ अँड ॲनॉनिमिटी. आणि मग आपण स्वतःच्याच निनावीपणा शोधण्यासाठी प्रवास करतो. सेल्फ ॲनॉनिमिटी म्हणजे निनावीपणा स्वतःचा असणारा, स्वतःसाठी किंवा स्वतःच्या निनावीपणासाठी आपण प्रवास करतो. अँड ऑफकोर्स इन फाइंडिंग द वन वी ॲप्रिहेंड द अदर. आणि अर्थातच जे आपल्याला भेटतात त्यावरून आपण इतरांचा वी ॲप्रिहेंड द अदर आपण त्याच्यावरून आपण दुसऱ्यांचा काय घेत असतो शोध घेत असतो. म्हणूनच आपण प्रवास करतो. ॲब्रॉड वी आर वंडरफुली फ्री ऑफ कास्ट अँड जॉब अँड स्टँडिंग. परदेशामध्ये आपण आपण पूर्णपणे वंडरफुली फ्री ऑफ कास्ट. त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची जात किंवा नोकरी किंवा
तुमचं स्टँडिंग, तुमचं अस्तित्व काय, या सर्व गोष्टींपासून आपण मुक्त असतो. या गोष्टींना कोणी त्या ठिकाणी विचारत नाही. वी आर ॲज हॅझलिट पुट्स इट जस्ट द जेंटलमॅन इन द पार्लर अँड पीपल कॅन नॉट पुट अ नेम ऑर अ टॅग टू अस. हॅझलिट ज्या पद्धतीने म्हणतो, म्हणजे त्यांनी एका स्कॉलरचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे, विचारवंत आहेत, की हॅझलिट यांच्या मताप्रमाणे आपण फक्त एक पार्लरमध्ये एक सभ्य गृहस्थ आहोत, जेंटलमॅन आहोत, एक सज्जन आहोत, अँड पीपल कॅन नॉट पुट अ नेम ऑर टॅग टू अस. आणि लोक आपल्याला कोणत्याही प्रकारची नावं ठेवू शकत नाही किंवा कोणत्याही प्रकारची लोक आपल्याला वाईट बोलू शकत नाही. अँड प्रिसाइजली बिकॉज वी आर क्लॅरिफाईड इन दिस वे अँड फ्रीड ऑफ इसेन्शियल लेबल्स, वी हॅव द ऑपॉर्च्युनिटी टू कम इन टू कॉन्टॅक्ट with more essential parts of ourselves, which may begin to explain why we may feel most alive when far from home. आता ठिकाणी ते म्हणतात की अँड प्रिसाइजली, खूप थोडक्यात सांगायचं म्हणजे, बिकॉज वी आर क्लॅरिफाईड इन दिस वे, की आपण स्वतःला या ठिकाणी स्पष्ट केलं करतो किंवा आपण क्लिअर केलं पाहिजे. अँड फ्रीड ऑफ इसेन्शियल लेबल्स, की आपल्यावर असणारे जे अनावश्यक लेबल, आपण त्याच्यापासून मुक्त झालेलो असतो. वी हॅव द अपॉर्च्युनिटी टू कम इन टू कॉन्टॅक्ट विथ मोर इसेन्शियल पार्ट्स ऑफ अवर सेल्स. आणि आपण अशा लोकांच्या संपर्कामध्ये येतो किंवा आपल्याला ती संधी असते की आपण इतर लोकांच्या संपर्कामध्ये येऊन आपण त्याला काय करू शकतो, क्लिअर करू शकतो. चला पुढे निघूया. ॲब्रॉड इज द प्लेस वेअर वी स्टे अप लेट. आणि परदेश एक असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी फॉलो इम्पल्स, आपण आपल्या भावना काय करू शकतो, फॉलो करू शकतो. अँड फाइंड अवर सेल्स ॲज वाईड ओपन ॲज वेन वी आर इन लव. आणि अशी आपण ठिकाणं शोधू शकतो वेन वी आर इन लव, जेव्हा आपण प्रेमामध्ये असतो, म्हणजे प्रेमामध्ये, प्रवासाच्या प्रेमामध्ये आपण ज्यावेळेस असतो. वी लिव्ह विदाऊट अ पास्ट ऑर फ्युचर. आपण आपण भूतकाळ किंवा भविष्याशिवाय राहू शकतो, फॉर अ मुमेंट ॲटलिस्ट, काही क्षणासाठी. अँड आर अवर सेल्व्स अप फॉर ग्रॅब्स अँड ओपन टू इंटरप्रिटेशन. पण आपण आपले असतो आणि आपण त्यासाठी काय देऊ शकतो, दॅट्स वी आर ओपन टू इंटरप्रिटेशन. आणि आपलं स्वतःचं स्पष्टीकरण आपण स्वतः देऊ शकतो, स्वतःसाठी किंवा स्वतःला पकडण्यासाठी किंवा स्वतःला जाणीव होण्यासाठी. वी इवन मे बिकम अ मिस्टेरियस. आपण गूढही बनू शकतो, एक रहस्य बनू शकतो, टू अदर्स, दुसऱ्यांसाठी. ॲट फर्स्ट अँड समटाईम्स टू अवर सेल्फ. आणि कधीकधी स्वतःसाठी आपण रहस्य बनू शकतो. अँड ॲज नो लेस डिग्निटरी दॅन ओलिव्हर क्रॉमवेल वन्स नोटेड, अ मॅन नेवर गोज फार ॲज वेन ही डज नॉट नो वेअर ही इज गोईंग. आता ठिकाणी ऑलिव्हर क्रॉमवेल नावाचे एक मोठे विचारवंत आहेत, त्यांचं स्टेटमेंट या ठिकाणी रायटर आपल्याला सांगतायत की बाबा आपण कुठे जातोय. अ मॅन नेवर गोज सो फार ॲज वेन ही डझंट नो वेअर इज गोईंग. आपण कुठे जातोय हे आपल्याला माहिती नसलेला माणूस दूरपर्यंत जाऊ शकत नाही किंवा त्याला कळतच नाही तो कुठपर्यंत चाललेला आहे. म्हणजे प्रवास हा एक ठरवलेला किंवा प्लॅनिंग केलेली असायला हवी, असं ठिकाणी रायटरचं सांगण्याचं तात्पर्य असू शकतं. देअर आर ऑफकोर्स ग्रेट डेंजर्स टू धिस ॲज टू एव्हरी काइंड ऑफ फ्रीडम, बट द ग्रेट प्रॉमिस ऑफ इट इज दॅट ट्रॅव्हलिंग वी आर बॉर्न अगेन अँड एबल टू रिटर्न ॲट मोमेंट्स टू अ यंगर अँड अ मोर ओपन काइंड ऑफ सेल्फ. आता रायटर या ठिकाणी म्हणतात देअर आर ऑफकोर्स ग्रेट डेंजर्स टू दिस. आणि या ठिकाणी खूप असे काही धोके आहेत, ग्रेट डेंजर्स टू दिस ॲज टू एव्हरी काइंड ऑफ फ्रीडम. प्रत्येक स्वातंत्र्याला आपल्याला काय आहे, धोका आहे किंवा थोडंसं रिस्क आहे. बट द ग्रेट प्रॉमिस, पण त्या ठिकाणी खूप मोठी अशी वचनं आहेत. ऑफ इट इज दॅट ट्रॅव्हलिंग वी आर बॉर्न अगेन. आणि प्रवासामुळे आपला पुनर्जन्म होतो. वी आर बॉर्न अगेन अँड एबल टू रिटर्न ॲट मुमेंट्स टू अ यंगर. आणि आपण परत स्वतः तरुण बनण्याचा प्रयत्न करतो. अँड अ मोर ओपन काइंड ऑफ सेल्फ. आणि मोकळेपणाचा आपण काही घेऊ शकतो, त्या ठिकाणी आनंद घेऊ शकतो. ट्रॅव्हलिंग इज अ वे टू रिव्हर्स टाईम. प्रवास हा काळाला मागे वळवू शकतो. टू अ स्मॉल एक्सटेंट, थोड्या काही प्रमाणामध्ये, काही क्षणांसाठी. अँड मेक अ डे लास्ट अ इयर ऑर ॲटलिस्ट 45 hours. काही क्षणासाठी तरी, किंवा पण एक दिवस म्हणजे एक वर्षापर्यंत वाढवू शकतो, किंवा फार तर फार 45 तासांचा सुद्धा करू शकतो. म्हणजे प्रवास हा आपल्याला खूप काही त्या ठिकाणी वेळ देऊ शकतो, असं या ठिकाणी रायटरना म्हणायचं आहे. अँड ट्रॅव्हलिंग इज अन इझी वे ऑफ सराउंडिंग अवर सेल्फ ॲज इन चाइल्डहूड विथ वॉट वी कॅन नॉट अंडरस्टँड. आता ट्रॅव्हलिंग इज अन इझी वे ऑफ सराउंडिंग अवर सेल्फ, की प्रवासाने आपल्याला आपल्या सराउंडिंगची ओळख होते किंवा आपल्याला आजूबाजूची माहिती मिळते. ॲज इन चाइल्डहूड, जसे काही आपण बालपणामध्ये आहोत. विथ वॉट वी कॅन नॉट अंडरस्टँड, जसे की आपल्याला कोणाचीच ओळख नाही, आपण कोणाला समजू शकत नाही. पण प्रवास जो आहे, ट्रॅव्हलिंग इज ट्राय टू इझी टू अंडरस्टँड अस, की प्रवासी आपल्याला प्रत्येक गोष्ट समजून सांगण्याचा प्रयत्न करतं. लँग्वेज फॅसिलिटेट्स दिस क्रॅकिंग ओपन फॉर वेन वी गो टू फ्रान्स. We often migrate to French and the more childlike self, simple and polite, that speaking a foreign language educates.
आता भाषा एक फॅसिलिटी आहे, म्हणजे एक मोठी दरी निर्माण करते. जेव्हा आपण फ्रान्सला जातो, वेन वी गो टू फ्रान्स, वी ऑफन मायग्रेट टू फ्रेंच. आपण फ्रेंच भाषेकडे मायग्रेट होतो, म्हणजे आकर्षले जातो. अँड द मोर चाइल्ड लाईक सेल्फ सिम्पल अँड पोलाईट, आणि आपण एकदम बालपणासारखं किंवा सिम्पल पोलाईट नम्रपणे वागण्याचा प्रयत्न करतो. दॅट स्पीकिंग अ फॉरेन लँग्वेज एड्युसेस, आणि आपण अशा परकीय भाषांमुळे परत काय येतो, बाहेर निघतो किंवा आपण त्या परकीय भाषा बोलायला सुरुवात करतो. बट इट्स पॉसिबल बिकॉज ऑफ ट्रॅव्हलिंग, असं रायटर या ठिकाणी म्हणतात. इवन वेन आय एम स्पीकिंग ओमिट नॉट पिजिन इंग्लिश इन हॅनॉई. आता ज्यावेळेस मी हॅनॉईमध्ये जातो, मी पिजिन इंग्लिश बोलतो, म्हणजे थोडीशी मिक्सअप असते ग्रामर, नॉन ग्रॅमॅटिकल. आय एम सिम्प्लिफाईड इन अ पॉझिटिव्ह वे. मी जरी प्रॉपरली पिजिनची इंग्लिश बोलत नसलो जरी हॅनॉईमध्ये, आय एम सिम्प्लिफाईड, मी साधेपणाने त्याच्यामध्ये सकारात्मकता आणतो. अँड कन्सर्न नॉट विथ एक्सप्रेसिंग माय सेल्फ बट सिम्पली मेकिंग सीन. फक्त मला व्यक्त होण्यापेक्षा मला तो अर्थ कळतो, याच्यामध्येच मी काय असतो, कन्सर्न असतो, म्हणजे मला समाधान वाटतं. सो ट्रॅव्हल फॉर मेनी ऑफ अस इज अ क्वेस्ट फॉर नॉट जस्ट द अननोन बट द अननोविंग. म्हणजे आपल्यातील बऱ्याच जणांना हे माहिती असायला पाहिजे की प्रवास म्हणजे अज्ञाताचा, म्हणजे माहिती नसणाऱ्या गोष्टीचा केवळ शोध नव्हे, तर स्वतः अज्ञात होणे असते. म्हणजे आपण जेव्हा कुठे प्रवास करायला जातो, तर आपण काही न माहिती असणाऱ्या गोष्टींचा फक्त न माहिती असणाऱ्या गोष्टींची फक्त माहिती घेणे नाही, तर आपण त्या गोष्टींमध्ये किती अज्ञात आहोत, यासाठी आपण प्रवास करायचा असतो. आय ॲट लिस्ट ट्रॅव्हल इन सर्च ऑफ इनोसंट आय दॅट कॅन रिटर्न मी टू अ मोर इनोसंट सेल्फ. आणि मी स्वतः तर अनोळखी गोष्टींचा स्वतः शोध घेत आहे. इन सर्च ऑफ एन इनोसंट आय, मी अनोळखी किंवा निष्पाप अशा गोष्टींचा शोध घेतो, म्हणजे रायटर म्हणतायत दॅट कॅन रिटर्न मी टू अ मोर इनोसंट सेल्फ. निष्पाप दृष्टीचा मी शोध घेण्यासाठी प्रवास करतोय, की जी मला माझ्यातील किंवा माझ्यामधील निष्पापपणा शोधण्यासाठी मदत करते. आय टेंड टू बिलीव्ह मोर अब्रॉड देन आय डू ॲट होम. आता प्रवासामध्ये मी माझ्या घरापेक्षा जास्त परदेशामध्ये होतो, असं रायटर या ठिकाणी म्हणते, की मला विश्वास आहे का मी मोर अब्रॉड, मी परदेशात जास्त होतो, देन आय डू ॲट होम, मी घरी असण्यापेक्षा मी बाहेर देशात जास्त असायचो. विच दो ट्रेचरस अगेन दॅट कॅन ॲटलीस्ट हेल्प मी टू एक्सटेंड माय व्हिजन अँड आय टेंड टू बी मोर इझिली एक्सायटेड अब्रॉड अँड इवन काइंडर. आणि जरी पुन्हा विश्वघातकी विश्वासघातकी असे असले तरी माझी दृष्टी वाढवण्यासाठी प्रवास मला काय करेल, मदत करू शकते, अगदी नकळतपणे. अँड आय टेंड टू बी मोर इझिली एक्सायटेड अब्रोड, उत्साही होऊन मी परदेशामध्ये जाईल. अँड इवन काइंडर, नकळतपणे दयाळू मनाने मी पोहोचेल किंवा त्या ठिकाणी जाईल. अँड सिन्स नो वन आय मीट कॅन प्लेस मी, नो वन कॅन फिक्स मी इन माय रिझ्यूम. आणि मला भेटलेला कोणताही व्यक्ती कोणत्याही विशिष्ट जागी किंवा माझा बायोडेटा किंवा तो मला कोणत्या ठिकाणी फिक्स करू शकत नाही, मला रिझ्यूम करू शकत नाही, थांबवू शकत नाही. आय कॅन रिमार्क मायसेल्फ फॉर अ बेटर ॲज वेल ॲज ऑफ कोर्स फॉर वर्स. मी स्वतःला अधिक चांगला बनवण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. ॲज वेल ॲज ऑफकोर्स फॉर वर्स, किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करतो, बनवण्याचा प्रयत्न करतो. इफ ट्रॅव्हल इज नोटोरियसली अ क्रॅडल, जर प्रवास हा एखादा कुप्रसिद्ध पाळण्यासारखा असेल, फॉर फॉल्स आयडेंटिटीज, म्हणजे चुकीच्या ओळखींची सुरुवात होत असेल. म्हणजे प्रवास करताना आपल्याला खूप लोक भेटतात, पण जर चुकीच्या ओळखी होत असतील तर त्या काय कामाच्या नाहीत, असं रायटर या ठिकाणी आपल्याला समजवतात. इट कॅन ऑल्सो ॲट इट्स बेस्ट बी अ क्रुशिबल फॉर ट्रू वन्स. आणि खऱ्या माणसासाठी हे अवघड असेल जर प्रवास खोट्या ओळखीसाठी होत असेल तर. म्हणजे जो खरा माणूस ट्रॅव्हलिंग करण्यासाठी निघाला किंवा जो खरंच जगाचा अनुभव घेण्यासाठी निघाला, त्याला खोट्या ओळखींची जास्त गरज नसते, त्याला त्याचा त्रास होऊ शकतो. इन दिस वे ट्रॅव्हल कॅन बी अ काइंड ऑफ मोनेटिसिझम ऑन द मूव्ह. अशा प्रकारे प्रवास म्हणजे एखाद्या माणसाची संन्यासाप्रमाणे किंवा योग्याप्रमाणे एकांतवासाकडे होणारी ही वाटचाल होय, असं आपण म्हणू शकतो. ऑन द रोड वी ऑफन लिव्ह मोर सिम्पली. रस्त्यावर आपण सहसा अधिक साधेपणाने जगतो, साधेपणाने राहतो. इवन वेन स्टेईंग इन लक्झरी हॉटेल, जरी आपण ऐशोआरामामध्ये आलिशान हॉटेलमध्ये राहत असताना सुद्धा. विथ नो मोर पोजेशन्स, आपल्याकडे कोणत्याही संपत्तीची किंवा जास्त पैशाची किंवा गोष्टीची गरज नसते. वी कॅन कॅरी अँड सरेंडरिंग अवर सेल्फ टू चान्स, आणि आपण त्या संधीपुढे स्वतःला स्वाधीन करतो किंवा आपण तिला शरण जातो. धिस इज वॉट कॅमस मेंट वेन ही सेड दॅट वॉट गिव्ज व्हॅल्यू टू ट्रॅव्हल इज फिअर. आणि जे कॅमस आहेत, म्हणजे एक फ्रेंच तत्त्वज्ञ कॅमस, यांच्या मते भीतीमुळेच वॉट गिव्ज व्हॅल्यू टू ट्रॅव्हल इज फिअर, की भीतीमुळेच प्रवासाला काय होतं, महत्त्व प्राप्त होतं, असं या ठिकाणी ते म्हणतात. डिस्रप्शन इन अदर वर्ड्स, आता या ठिकाणी थोडंसं मी डिस्रप्शन आणतो, व्यत्यय आणतो, म्हणजे रायटर आपल्याला समजवत आहेत. इन अदर वर्ड्स, दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे ऑर इमॅन्सिपेशन, म्हणजे एक मुक्तता होणे, एक मुक्ती मिळणे, त्याच्यातून आपण फ्री होणं.
फ्रॉम सर्कमस्टन्स अँड ऑल द हॅबिट्स बिहाइंड विच वी हाईड. त्या परिस्थितीपासून आपण स्वतःची काय करून घेतो, सुटका, व आपण लपविलेल्या आपल्या सवयींपासून मुक्ती म्हणजे आपला प्रवास होय, असं ते त्या ठिकाणी आपल्याला समजवतात. अँड दॅट इज वाय मेनी ऑफ अस ट्रॅव्हल नॉट इन सर्च ऑफ आन्सर्स. आणि आपल्यापैकी अशी खूप लोक आहेत. अँड दॅट इज वाय मेनी ऑफ अस ट्रॅव्हल, की आपल्यासारखे जे प्रवास करणारे खूप लोक आहेत, नॉट इन सर्च ऑफ आन्सर्स, ते उत्तराच्या शोधासाठी प्रवास नाही करत, बट ऑफ बेटर क्वेश्चन्स, पण चांगल्या प्रश्नांसाठी ते काय करत असतात, प्रवास करत असतात. ज्या ठिकाणाला मी सॉरी, आय लाईक मेनी पीपल टेन टू आस्क क्वेश्चन ऑफ द प्लेसेस आय व्हिजिट. आता बघा, आय लाईक मेनी पीपल, मला खूप लोक आवडतात. टेन टू आस्क क्वेश्चन, जे प्रश्न विचारतात, ऑफ द प्लेस आय व्हिजिट, ज्या ठिकाणी मी व्हिजिट दिली, ज्या ज्या ठिकाणी मी भेटी दिल्या, त्या ठिकाणी असणारी जी काही लोक आहेत त्यांनी मला खूप प्रश्न विचारले, ते खूप मला आवडतात. अँड रिलिश मोस्ट ऑफ द वन्स दॅट आस्क द मोस्ट सर्चिंग क्वेश्चन बॅक ऑफ मी. आणि माझ्या पाठीमागे जर जास्त शोधक प्रश्न जर ते चांगल्या प्रकारे विचारत असतील, तर ते मला ते खूपच जास्त आवडायचं, किंवा मला त्याचा आनंद त्या त्या ठिकाणी मला खूप आनंद वाटायचा. इन पॅराग्वे, म्हणजे ते एक उदाहरण देतं पॅराग्वेचं. इन पॅराग्वे, फॉर एक्झाम्पल, वेअर वन कार इन एव्हरी टू इज स्टोलन अँड 2/3 ऑफ द गुड्स ऑन अ सेल आर स्मगल्ड, आय हॅव टू रिथिंक माय एव्हरी कॅलिफोर्नियन ॲझम्पशन्स. म्हणजे ठिकाणी ते उदाहरण देतात की पॅराग्वेमध्ये असताना जिथे प्रत्येक 2पैकी 1 कार चोरीला जायची आणि 2/3 विक्रीवरील मालाची तस्करी व्हायची. मग आय हॅव टू रिथिंक, मला पुनर्विचार करावा लागला, माय एव्हरी कॅलिफोर्नियन ॲझम्पशन्स, की तिकडची लोकं जी कोणत्या मताची आहेत यावर मला खूप स्वतःला विचार करावा लागला. अँड इन थायलंड वेअर मेनी यंग वुमेन गिव्ह अप देअर बॉडीज इन ऑर्डर टू प्रोटेक्ट देअर फॅमिलीज. आणि थायलंडमध्ये तर असं होतं की अशा अनेक तरुण स्त्रिया होत्या, लेडीज होत्या, की ज्या स्वतःच्या शरीराचा त्याग करायच्या, बॉडीचा त्याग करायच्या, टू प्रोटेक्ट देअर फॅमिलीज, की त्यांच्या स्वतःच्या फॅमिली किंवा कुटुंबाला वाचवण्यासाठी. टू बिकम अ बेटर बुद्धिस्ट, अधिक चांगलं बौद्ध बनण्यासाठी किंवा बुद्धिस्ट बनण्यासाठी. आय हॅव टू क्वेश्चन माय ओन टू रेडी जजमेंट्स. आणि मला माझ्या स्वतःच्या खूप तयार निर्णयांवर त्यावेळेस स्वतःला प्रश्न विचारूशी वाटायचे, का तर हे असं का आहे, वगैरे वगैरे. विद्यार्थी मित्रांनो, थँक्यू. व्हिडिओ चांगल्या प्रकारे बघा, समजून घ्या. थोडीफार कमी समजली तर परत बघा आणि परत समजून घेण्याचा प्रयत्न करा. थँक्यू.